आज आपण चाकवतची डाळ-भाजी बनवतो आहे. कुकरमध्ये बनवतो आहे आणि अगदी वेगळ्या पद्धतीने बनवतो आहे. आणि चवीला ही डाळ-भाजी अगदी लग्नामध्ये कशी असते तशीच झणझणीत आणि चमचमीत बनणार आहे. तर यासाठी आपल्याला तूर डाळ लागणार आहे. तूर डाळ मी छोट्या वाटीने मोजून 1.5 वाटी घेतलेली आहे आणि अर्धी वाटी इथे मी चणा डाळ घेतलेली आहे. तुम्ही मिक्स डाळसुद्धा घेऊ शकता. यामध्ये आता शेंगदाणे घालायचे आहे. तर मूठभर शेंगदाणे घालायचे. सर्व 2 ते 3 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आणि कुकरमध्ये घालायचं आहे. मी सांगितलेल्या पद्धतीने जर तुम्ही कुठलीही डाळभाजी बनवत असाल ना, इथे मी तुम्हाला चाकवतची डाळभाजी दाखवते आहे. पण तुम्ही याच पद्धतीने मेथी आणि पालकची सुद्धा डाळभाजी बनवू शकता. शेपू पालकची सुद्धा डाळभाजी या पद्धतीने बनवून बघा, खूप चविष्ट बनते. यामध्ये 2 ग्लास पाणी घालायचं आहे आणि चाकवतची भाजी इथे मी घेतलेली आहे. तुम्ही बघितली नसेल तर अशा पद्धतीचं पान असतं. तर ही चाकवतची भाजी फक्त हिवाळ्यामध्येच मिळते आणि याची डाळभाजी अतिशय चविष्ट बनते. याची ताकभाजी सुद्धा बनवल्या जाते, ज्याची रेसिपी मी याआधीच तुम्हाला दाखवलेली आहे. भाजी चिरण्याच्या आधी स्वच्छ धुवून घ्यायची आणि चिरून घ्यायची. भाजीच्या दांड्या जर अगदी कडक असतील तरच वेगळ्या करायच्या आहे. मऊ असतील तर अगदी बारीक अशा चिरून घ्यायच्या. आणि कुठलीही डाळभाजी बनवत असताना जेव्हा तुम्ही भाजी चिरता तेव्हा ती अगदी बारीक अशी चिरायची आहे. त्याच्या पत्त्या ज्या आहेत ना त्या बारीक चिरायच्या. कारण बरेच वेळा तुम्ही बघितलं असेल डाळभाजी बनवत असताना पाणी एकीकडे आणि भाजी एकीकडे असं होतं. आणि पत्त्यासुद्धा तरंगायला लागतात. त्या दिसायलाही छान दिसत नाही आणि त्यामुळे भाजीची चवसुद्धा व्यवस्थित डाळभाजीमध्ये उतरत नाही. म्हणून भाजी चिरत असताना अगदी बारीक चिरायची आहे. आता यामध्ये आपल्याला एक चिरलेला कांदा घालायचा आहे. ही भाजी आपण अगदी वेगळ्या पद्धतीने बनवतो आहे, त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. यामध्ये आता अर्धा चमचा हळद घातलेली आहे आणि 2 चमचे तेल घातलेलं आहे. सर्व नीट एकत्रित करून घ्यायचं. याच पद्धतीने तुम्ही कुठलीही डाळभाजी बनवू शकता. मग ती मेथी पालकची असो किंवा शेपू आणि पालकची डाळभाजी असो. याच पद्धतीने बनवून बघा, कारण इथे आपण फोडणी बनवत नाही आहोत. वेगळ्या पद्धतीने इथे भाजीला आपण फोडणी करणार आहोत. तर सर्व नीट मिसळून झाल्यानंतर परत इथे मी 1 ग्लास पाणी घालते आहे, कारण मला पाणी थोडं कमी वाटत होतं. भाजीच्या वर येईल एवढं पाणी घालायचं आहे. आणि आता कुकर आपण बंद करूया. मध्यम आचेवर 2 ते 3 शिट्या काढून घ्यायच्या आहे. इथे 3 शिट्या काढल्यानंतर काय होणार आहे, तूर डाळ 90% शिजल्या जाईल आणि चणा डाळ जी आहे ना ती 80%. म्हणजे आपल्याला जशी हवी आहे तशीच ही डाळ व्यवस्थित शिजल्या जाईल. तर इथे आता 10 ते 12 मी लसूण पाकळ्या घेतलेल्या आहे. आलं घेतलेलं आहे. लग्नातल्यासारखी डाळभाजी बनवत आहे त्यामुळे थोडी झणझणीत असणार आहे. म्हणून इथे मी तिखट असलेल्या हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. ज्या मी भाजून घेतलेल्या होत्या. मिरच्या भाजूनच घाला. त्यामुळे चव छान येते आणि यामध्ये आता कोथिंबीर घालायची आहे आणि या डाळभाजीसाठी लसूणसुद्धा थोडा जास्त घालायचा. अर्धा चमचा जिरे घालायचा आणि याचं वाटण तयार करून घ्यायचं. तर आता इथे कुकरची शिटी होते आहे. मध्यम आचेवरच मी 2 ते 3 शिट्या काढून घेतलेल्या आहे. कुकर गार झाल्यानंतर आपण उघडून बघूया. पूर्णपणे गार होऊ द्यायचा आणि नंतरच उघडायचा आहे, बघू शकता. भाजी व्यवस्थित शिजल्या गेलेली आहे. आता ही भाजी आपल्याला रवीने फिरवून घ्यायची आहे. तर डाळभाजी जर तुम्हाला लग्नातल्यासारखी अतिशय चविष्ट बनवायची असेल ना, तर डाळ जास्त शिजवायची नाही. म्हणजे तूर डाळ 90% शिजायला हवी. म्हणजे तूर डाळीचा दाटसरपणा सुद्धा भाजीला येतो आणि डाळ कच्ची सुद्धा राहत नाही. पण चणा डाळ जी असते ना, ती 80% शिजायला हवी. म्हणजे चणा डाळ डाळभाजीमध्ये दिसायला हवी आणि जी दाताखाली येते ना, त्यामुळे ती डाळ खायला छान लागते. तर आता ही घोटून घेतलेली आहे, बघू शकता. पत्तेसुद्धा मस्त एकजीव झालेले आहे. आता यामध्ये मी टोमॅटो घालते आहे. गॅस सुरू करायचा आणि 1 ते 2 उकडी काढून घ्यायची. जास्त शिजवायचं नाही. टोमॅटो या भाजीमध्ये जास्त शिजवायचे नाही. आपल्याला इथे थोडेफारच शिजवायचे आहे. टोमॅटो अर्धा कच्चा जेव्हा राहतो ना, तेव्हा डाळभाजीमध्ये चवीला खूप छान लागतो. टोमॅटो घातल्यानंतर फक्त एकच उकळी येण्याची वाट बघायची. टोमॅटो पूर्णपणे डाळभाजीमध्ये मॅश होऊ द्यायचे नाही. फक्त एक उकळी आली की उचलून बाजूला ठेवायचं. आता आपण तडका तयार करायचा आहे. तर यासाठी मी 2 ते 3 मोठे चमचे तेल गरम करून घेतलेलं आहे. यामध्ये 1 चमचा मोहरी घालायची, अर्धा चमचा जिरे घालूया. मोहरी छान तळतळू द्यायची. नंतर जिरे घालायचं आहे आणि आता इथे सुक्या लाल मिरच्या घालायच्या. आणि सोबतच आपण जे वाटण तयार करून घेतलेलं होतं ना, जो ठेचा तयार केलेला होता तो घालायचा आहे. तरी ते तिखटचं जे प्रमाण आहे ना, ते तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करा. पण ही डाळभाजी आपण लग्नातल्यासारखी बनवतो आहे, त्यामुळे ही झणझणीतच छान लागते. म्हणून मी ते तिखटचं प्रमाण थोडं जास्त ठेवलेलं आहे. मी इथे लाल तिखटचा वापर सुद्धा करते आहे. तुम्ही स्किप करू शकता. पण तुम्हाला झणझणीत आवडत असेल तर तिखटचा वापर नक्की करा आणि अगदी लग्नातल्यासारखी चव हवी असेल तर तिखट तर नक्कीच वापरा. 1 चमचा लाल तिखट, कसुरी मेथी घालायची, धण्याचं पूड घालायचं आणि सर्व नीट आपण अगदी मंद आचेवर परतून घेऊया. मसाले घातल्यानंतर गॅसची फ्लेम अगदी लो ठेवायची आणि सर्व परतून घ्यायचं. छान सुगंध येईपर्यंत परतायचं आहे. आता यामध्ये कढीपत्ता घालायचा.
आणि सर्व नीट एकदा परतून घ्यायचं. तर हा आपला तडका इथे तयार झालेला आहे. तुम्हाला आवडत असेल तर हिंगसुद्धा तुम्ही घालू शकता. आता हा तडका आपल्याला डाळ भाजीवर घालायचा आहे. तर गॅसची फ्लेम ऑन ठेवायची आहे आणि हा तडका आता डाळ भाजीमध्ये घालायचा आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही कुठलीही डाळभाजी बनवाल ना, तर अतिशय चविष्ट बनते आणि ढाब्यावरच्या सारख्या जशा चमचमीत, झणझणीत असतात किंवा लग्नातल्या जशा डाळभाजी असतात ना, तशीच चव या डाळभाजीला येते. आता एक उकळी आपण काढून घेऊया, म्हणजे जो मसाला आपण घातलेला आहे, तो छान एकजीव होईल. चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. आता याला आपण एक स्मोकी फ्लेवर देऊया. कारण लग्नातली जी डाळभाजी असते ना, त्याला एक स्मोकी फ्लेवर असतो. तसा फ्लेवर आपण देतो आहे. त्यासाठी मी इथे कोळसा तयार करून घेतलेला आहे. यावर आपण तूप घालूया आणि तूप घातल्यानंतर धूर व्हायला लागला, की लगेच झाकून ठेवायचं. 2 ते 3 मिनिटासाठी असं बंद करून झाकण ठेवायचं आणि ही डाळभाजी इथे तयार झालेली आहे. बघू शकता. आता सर्वात शेवटी मी मीठ घालते आहे. कारण मला इथे पाण्याचा अंदाज घ्यायचा होता, पण मला यापेक्षा जास्त दाटसर किंवा पातळ नको होती. म्हणून मी इथे मीठ सर्वात शेवटी घातलेलं आहे. तुम्हाला यापेक्षा पातळ हवी असेल, म्हणजे भाताबरोबर खायला जर हवी असेल ना, तर यापेक्षा पातळ तुम्ही बनवू शकता. तर त्या अंदाजानुसार मीठ घालायचं आहे. तर इथे मस्त झणझणीत अगदी लग्नातल्यासारखी डाळभाजी तयार झालेली आहे. मी चाकवतची बनवलेली आहे. तुम्ही कुठलीही पालेभाजी वापरून अशी डाळभाजी बनवू शकता. अतिशय चविष्ट लागते. रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. जर आवडली असेल तर लाईक करा आणि अशाच रेसिपी पुढे बघण्यासाठी माझ्या पेजला फॉलो करा आणि YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेट होईल. तोपर्यंत धन्यवाद.